आहे की यामध्ये मी स्वतः मुख्य सचिव आणि अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो आणि गारपिटीमुळे शेतकऱ्याला झालेलं नुकसान जे आहे हे आपल्याला शेवटी त्याचे पंचनामे युद्धपातळीवर केले पाहिजे आणि संप जरी होता तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पंचनामे हे आपले कर्मचारी अधिकारी करत होते। काही ठिकाणी जिल्हाधिकारी स्वतः त्या स्पॉटवर पण त्यांनी देखील पाहणी केली आणि युद्ध पातळीवर त्याचे पंचनामे होत आहेत आणि जवळपास 1,39,222 हेक्टर एक बाधित क्षेत्र आहे आणि त्यावर मला वाटतं उद्यापर्यंत किंबहुना 2 दिवसामध्ये याचे अंतिम सगळे पंचनाम्याचे आकडे येतील आणि शेतकऱ्याला पूर्णपणे सरकार पाठीशी उभं राहील। शेवटी अवकाळी किंवा गारपीट आपण शेतकऱ्याच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे। शेतकऱ्याला कुठेही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही। शेतकऱ्याला मोबदला मदत दिली जाईल।